केस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। कोकण मराठी साहित्य परिषद शाखा सावंतवाडी आणि राणी पार्वती देवी हायस्कूल ज्युनियर कॉलेज सावंतवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने स्वर्गीय प्राध्यापक मिलिंद भोसले यांच्या 5व्या स्मृतिदिनी अभिवादन करत त्यांच्या स्मृतींना उजाळा दिला। तर कायदेतज्ञ ॲडव्होकेट दीपक नेवगी यांच्या प्रथम स्मृतिदिनी अभिवादन करण्यात आलं। कोकण मराठी साहित्य परिषद शाखा सावंतवाडी आणि राणी पार्वती देवी हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज सावंतवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने भोसले तळेकर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय प्राध्यापक मिलिंद भोसले यांच्या 5व्या स्मृतिदिनी अभिवादन करत त्यांच्या स्मृतींना उजाळा देण्यात आला। तर कायदेतज्ञ ॲडव्होकेट दीपक नेवगी यांच्या प्रथम स्मृतिदिनी आदरांजली अर्पण करण्यात आली। यावेळी उपस्थितांनी आपल्या भावना व्यक्त केल्या। दोघांना उत्कृष्ट विद्यार्थी घडवण्याची आवड होती, कारण जसं आता भोसले सर आपले आहेत त्या भोसले सरांचा आमचा जास्त परिचय आला नाही, परंतु जेव्हा आम्ही मराठा समाजाचं काम करत होतो त्यावेळी भोसले सरांना जवळ पाहण्याची संधी मिळाली, त्यांना त्यांचं ते काम करण्याची पद्धत कळली। दुसरं गोष्ट महत्त्वाची म्हणजे माझं सासर जे आहे ते माणगावमधलं, त्यामुळे भोसले सर त्या दृष्टीने जवळच वाटत होते। त्यानंतर मॅडम जे आहेत आमच्या आज आलेले होते त्यांची माझी चांगली मैत्री आहे, त्यामुळे भोसले सरांबद्दल जसं आम्हाला रुखरुख वाटते गेले म्हणून तशीच रुखरुख सर म्हणजे नेवगी सर यांच्याबद्दल मी जास्त सांगू शकेल, कारण वकिली फील्डमध्ये आम्ही एकत्र आलेलो। मी ज्यावेळी वकील होणारे 1994 सालामध्ये त्यावेळी मी सरांकडे ज्युनियर म्हणून काम करत होते, 1-2 वर्ष सरांकडे होते आणि त्यावेळेपासून बघितलं तर नेवगी सरांचा काम करण्याची पद्धत किंवा विद्यार्थ्यांना सांगायची पद्धत जे आम्हाला ते ज्युनियरला सांगण्याची पद्धत, त्यानंतर त्यांच्याकडून काम करून घेण्याची पद्धत, या सगळ्या गोष्टी खूप चांगल्या होत्या। त्या ऑफिसला सरांमुळे ऑफिसला एक शिस्त होती, त्या शिस्तीचा जर मला उल्लेख करावा वाटेल तर मी असं सांगेन की कुठेही तुम्हाला सावंतवाडीमध्ये कायद्याचं इतर वकिलांकडे कायद्याचं एखादं नवीन रुलिंग आलं किंवा एखादी नवीन प्रोव्हिजन आली तर ते तुम्हाला मिळणार नाही, परंतु सगळ्या ऑफिसमध्ये फोन, सगळ्या वकिलांचे फोन आमच्या ऑफिसला सरांच्या ऑफिसला यायचे। कारण सरांना खूप एक चांगली सवय होती की दर महिन्याने आमच्या लॉमध्ये नवीन अमेंडमेंट्स होत असतात आणि किंवा त्याचे जे लॉ रिपोर्ट्स असतात हे रिपोर्ट्स त्यावेळी पोस्टाला येत होते। आता आपल्याला मोबाईलवर सगळं टाकायचं मिळतं, मग ते आल्यानंतर सरांचं एक असं म्हणलं की पुस्तक आले की नवीन की आम्ही टेबलवर ठेवायचो आणि मग सर ते मध्ये नवीन काय अमेंडमेंट्स आल्या काय प्रोव्हिजन नवीन आलं हे वाचायचे, टिक मार्क करायचे आणि जे ज्युनियर असते त्या ज्युनियरना ते काम दिलेलं असायचं की डायऱ्या होत्या ठेवलेल्या प्रत्येक सब्जेक्टच्या, त्या डायऱ्यामध्ये त्याने नवीन रुलिंग लिहायचं। मग ज्यावेळी आपल्याला आर्ग्युमेंट करतो किंवा मॅटर चालत असतो पण कोर्टामध्ये त्या अनुषंगाने एखादं रुलिंग किंवा एखादी जर काय नवीन प्रोव्हिजन असेल तर ती विचारण्यासाठी ते फोन यायचे की बाबा असं माझं आर्ग्युमेंट आहे दीपक तुझ्याकडे काय नवीन रुलिंग आले का असं, ह्याच्यावरून काय होतं त्यांचा अभ्यास दिसते। सरांना भोसले सर किंवा नेवगी सर हे दोघंही अष्टपैलू व्यक्तिमत्वामध्ये जोडणारे होते, सगळ्या गोष्टींची आवड। सरांना देखील नाटक, कविता करणे, लेखन लिहिणे, वादन इतकं म्हणजे सगळ्या गोष्टींमध्ये, त्यामुळे कुठेही कार्यक्रम काही असेल तरी ह्या दोघांची आठवण आल्याशिवाय राहणार नाही, कारण त्यांचा व्यासपीठावरील वावर असो किंवा इतर लोकांमध्ये मिसळण्याची वेळ असो, एक हातोडी असो किंवा समोरच्याला न दुखवता त्यांना आपल्यासह करून घेण्याची काही गोष्टी असतील आणि हसमुख चेहरे ह्या काही गोष्टी दोघांमध्ये सांगायच्या होत्या। विद्यार्थी त्याच्या शैक्षणिक कार्याबद्दल बोलतील किंवा पोलिस आणि ॲडव्होकेट नेवगी हे आदर्श वकील व्यवसाय करत होते याबद्दलही बोलत आहे, पण मी जे त्यांच्याबद्दल बोलणार आहे ते सांस्कृतिक क्षेत्रात आहे। दोघांनाही सांस्कृतिक क्षेत्राची आवड होती, गायन वादन किंवा साहित्य, आणि प्राध्यापक मिलिंद भोसले
मला शैक्षणिक कार्य आणि निवेदन क्षेत्र यासाठी पुरस्कार दिलेला आहे. त्याच्यासाठीचा तो पुरस्कार माझ्याकडे आहे. त्याचं कारण त्यांचा आता खूप जुनं परीक्षा आहे. कारण माझ्याबरोबर ते 91-92 साली सहशिक्षक म्हणून मानव विद्यालयामध्ये होते, मराठीचे अध्यापक म्हणून रजा कालावधीमध्ये. त्यानंतर 8वीमध्ये लागल्यानंतर ते रिसर्च या ठिकाणी आले आणि त्यानंतर ते 2001 पासून आमच्या मानव विद्यालयाचे ते अध्यक्ष पण झाले संस्थेचे. पण त्यामध्ये अनेक कार्यामधून किंवा अनेक गोष्टीमधून त्यांचा आमचा सहवास वाढत गेला आणि जेव्हा त्यांना कळलं की निवेदनातून थोडे 4 शब्द मी बोलण्याचा प्रयत्न करतो तेव्हा ते नेहमी माझ्या पाठीशी राहिले होते. आणि जेव्हा त्यांना संधी मिळाली तेव्हा त्यांनी पुरस्कार मला सांगण्याचा उद्देश असा आहे की बोलून राहणार. आणि ते सुंदर वाक्य त्यांच्या त्या पॅनलवर आपल्याला दिसते ते म्हणजे देह आणि देव हा जो आपला प्रवास असतो, देह आणि देव हा जो आपला सगळ्यांचा प्रवास आहे. देव म्हणजे जन्माला येणे, आपल्याला देव मिळणे, आपलं काम सुरू होणे आणि देव म्हणजे देवाकडे जाणे. त्यामध्ये देश नावाचं एक काहीतरी लागतं, त्यामध्ये समाज राहतो. संस्थानकालीन सरकारची त्या कारण वार्ताला वगैरे जन्माला त्यांचं जन्मापासून जिल्हा व्यक्तिमत्व जिल्हा व्यक्तिमत्व माझे प्रमुख मित्र होते. कुठल्याही गोष्टी करायच्या मला आपण चर्चा करू कळायच्या काठावर आमचा धंदा आणि फक्त चांगले विचार कसलेही राजकारण नाही, साहित्यिक चर्चा आम्ही काय करावं. जवळजवळ जाणीव होती की आपण समाजाचं काहीतरी घेणं. ते मला 1870 ते 1950 या काळात त्यांच्या घरात ज्या ज्या काही सुविधा निर्माण केल्या, कारण संस्थांच्या काळात त्यांच्याकडे मांडवा भागाची जबाबदारी होती. त्यांच्या विशिष्ट स्त्रिया होत्या. त्यांनी जे जे काय कार्य केलं तर त्या काळामध्ये कसल्याही प्रकारची माध्यमं नव्हती, प्रसिद्धीला साधन नव्हतं. त्यांनी केलेल्या त्यागाची, शैक्षणिक कार्य, सामाजिक कार्याची नोंद कुठेच नव्हती. हे खंत मला त्यांच्यावर. मला तर मला 1989 सालापासून 25 वर्ष ते विचार करते काय करावं. शेवटी आपल्या आईच्या नावाने कैलासमध्ये कमलाबाई दत्ताजीराव भोसले कलेकर प्रतिष्ठान काढलं आणि गावातल्या शोधून मागवलं नाही, तुमच्यावर अर्ध मागवलेलं आहे. चर्चा करून शोधून जवळजवळ 2 वेळा 33 लोकांचा सत्कार केला. त्याच्यात मंत्री होते, पालकमंत्री होते, कोण कुठे शिक्षक होते, सामाजिक कार्यकर्ते होते आणि एकच भूमिका समाजाचा आपण जनता सदैव हा दिला होता. त्याच पर्यायातून जर शिक्षण दिलं तर वेगवेगळ्या स्तरातली मुलं वर जाऊ शकतात. उद्याचा भविष्यकाळ भारत घडवणारे लहान पोर आहे, त्याच्या मराठी मिडियम, इंग्लिश मिडियमचे KG सुरू केली, शाळा सुरू केल्या, चांगला स्टाफ सुरू केला. त्याचबरोबर कला या संगीतासाठी तबला वादक, पेटी वादक सोय सुरू केली. त्याचबरोबर पाठवण्यातल्या कार्यात आपल्या एवढंच कला मुलांना व्याप, चित्रकलेचा खास व्यासंग, चित्रकलेचे शिक्षक देऊन शनिवार रविवारी ज्याला काय कला करायची, कशी करायची, पेंटिंग कसं आहे त्याचे क्लास, अशा प्रकारे विविध बहुआयामी व्यक्तिमत्व सगळ्या प्रकारच्या गोष्टी ज्या मुलांना देणं आवश्यक आहे. आपला विद्यार्थी कसा घडावा, भारत कसा असावा, भविष्यात कसा असावा याची सतत जाणीव असते. त्याचबरोबर आध्यात्मिक त्यांनी ते पुरस्कार सांस्कृतिक, शैक्षणिक, आध्यात्मिक, खेळ, कला, त्याच्यानंतर बाजारात पेपर विकणारा, बाजारात भाजी विकणारा बाया यांची मुलाखत घेऊन त्यांनी आपल्या मुलांना कसं घडवलं आहे, समाजात आदर्श राहावं या अशा वेगवेगळ्या भूमिकेमध्ये पुष्कळ कार्य केलं. जे पुरस्कार निवडले त्यात बऱ्याच विभागात मी सहभागी होतो. त्याच्यानंतर शेवटच्या मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा, मराठी भाषेला राज्यभाषा व्हावी यासाठी त्यांनी काढलेली या पुरस्काराने 8 मध्ये 4 दिवसापूर्वीची दिंडी त्याला स्वतःच्या पायावर गंभीरपणे कसं उभं राहता येईल या प्रकारच्या अनेक योजना त्यांच्याकडे होत्या. शाळेच्या कार्यक्रमामध्ये हे विद्यार्थी जेव्हा भाग घ्यायचे तेव्हा त्यांच्या पाठीमागे नेहमी विशेष होते, त्यांना प्रेरणा द्यायची. असे अनेक विद्यार्थी आहेत जे विद्यार्थी शाळेमध्ये गरिबीतून, गरीब घराण्यामधून आलेले, गरीब घरातून आलेले असे विद्यार्थी त्यांना कधीही कोणत्याही गोष्टीची उणीव भासणार नाही याची काळजी प्रोत्साहनाने घेतली आहे. आता प्रत्यक्ष आय विटनेस ज्याला म्हणतात ते मी पाहिलेलं आहे, अनुभवलेलं आहे. परायपेक्षा म्हणाले त्याप्रमाणे गरीब मुलांना पुस्तकं देणं, गरीब मुलांना गणवेश देणं
गरीब मुलांना एस टीचे पास देणं, त्याच्यासाठी लागणारा पैसा, त्यानंतर या विद्यार्थ्यांना बोर्डाच्या परीक्षेची फी भरण्यासाठी पैसे नसायचे, तर ते पैसे भरण्याचं काम येईल मोठ्या प्रमाणात 10-15 विद्यार्थ्यांची फी ते भरायचे 12वीच्या मुलांची. आणि अशा प्रकारे त्या विद्यार्थ्यांचं आणि सरांचं असं एक शिष्याचं अजून नातं बनलं. एका ठिकाणी असं मी ऐकलं आहे की शाळा सुटल्यानंतरही शाळेच्या मैदानावरती ज्या शिक्षकाचे पाय घुटमळतात आणि त्याच्यापुढे विद्यार्थ्यांचा दरडा असतो, विद्यार्थी जमलेले असतात, असा शिक्षक मी सरांच्या रूपाने पाहिला, अनुभवला आहे. त्याचवेळी मला कळलं की प्रोफेसर आणि विद्यार्थी यांच्यामध्ये कुठेतरी अशा प्रकारचं नातं आहे. मगाशी फलंके सर म्हणाल्याप्रमाणे त्यांनी अनेक प्रकारच्या योजना चालू केल्या, त्याच्यात त्यांनी गावसला सामावून घेतलं, परंतु त्यापेक्षा इतर अनेक विद्यार्थी त्या ठिकाणी त्यांनी आणले आणि यामुळे विद्यार्थी, प्रोफेसर आणि त्या ठिकाणी जमा होणाऱ्या सगळ्या आजूबाजूच्या भागातल्या विद्यार्थ्यांना एकत्र करून त्या ठिकाणी ते अनेक कार्यक्रम साजरे करायचे. सरस्वती पूजनाचा कार्यक्रम असायचा, सरस्वतीचे विसर्जन पालकराजन या तलावाच्या काठावर जायचं. अशा प्रकारचे घरातूनही विद्यार्थी प्रिय शिक्षक आपल्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कोमसाप सदस्य विनायक गावस तर आभार उपाध्यक्ष अभिमन्यू लोंढे यांनी मानले. या प्रसंगी शिक्षण प्रसारक मंडळ सावंतवाडीचे सचिव बीबी नाईक, कोमसाप शाखा सावंतवाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट संतोष सावंत, प्राध्यापक गिरीधर परांजपे, प्राध्यापक बाळासाहेब नंदीहळी, कवी विठ्ठल कदम, प्राध्यापक संजय कात्रे, उपाध्यक्ष अभिमन्यू लोंढे, ॲडव्होकेट नकुल पारसेकर, डॉक्टर दीपक तुपकर, दीपक पटेकर, ॲडव्होकेट नीता कविटकर, मानसी भोसले, हेमंत खानोलकर, प्रतिभा चव्हाण, प्राध्यापक रुपेश पाटील, प्राध्यापक चंद्रशेखर धुरी, हर्षा खानोलकर, अन्विता सावंत, निलेश मेस्त्री, पल्लवी ढोरे, मकरंद मेस्त्री उपस्थित होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.